नमस्कार अंबुजूबाईकर, मी आलो आहे आपल्या मीनाताई ठाकरे चौकाच्या शेजारी गोविंद ऑप्टिकल नंबर 1 चष्म्याचं दुकान. मी पण खरेदी करणार आहे, तुम्ही पण खरेदी करा. क्वांटिटी आणि क्वालिटी एकच नंबर चष्म्याची. बघू शकता कसा आहे. असं दाखवावं लागतंय ना, असं द्यावं लागतंय ना, असं द्यावं लागतंय. कसा वाटला? एकच नंबर. या मग चष्मा खरेदी करायला मीनाताई ठाकरे चौकाच्या शेजारी गोविंद ऑप्टिकल नंबर 1 चष्मा तुम्हाला दिले जाईल. असं दाखवावं लागतंय. खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. नका बसू घरी, या गॉगल खरेदी करायला. हॅशटॅग कोणता परिंदा.